नमस्कार, स्वागत आहे तुमचं रुचकर कट्ट्यावर. तर आज आपण बघणार आहोत सोपी रेसिपी पालक पकोडा. लहान मुलांना पालकाची भाजी आवडत नाही, पण पालक पकोडा नक्कीच आवडतील. तर चला मग जाऊया किचनमध्ये. सर्वप्रथम आपण घेणार आहोत बारीक चिरून पालक, बारीक चिरलेला कांदा, थोडी कोथिंबीर, हिरवी मिरची. जर तुम्हाला लाल तिखट टाकायचं असेल तर तुम्ही हिरवी मिरची कमी टाका. हळद, धणा पावडर, थोडा ओवा, चवीप्रमाणे मीठ, 1-2 चमचे तांदळाचं पीठ, भजी थोडी कुरकुरीत होण्यासाठी. आणि आता आपण घेणार आहोत 1 वाटी बेसन. हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता मी पाणी वापरलं नाही आहे अगोदर. आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आधी मी बेसन पुन्हा वाढवलं नाहीये. थोडं थोडं पाणी वापरल्यानंतर आपल्याला कळेल की आपल्याला बेसन गरजेचं आहे का. अर्धी वाटी पाणी टाकून घेऊया. त्याच्यात तुम्ही ना थोडी मेथी सुद्धा वापरू शकता. जर कोणाला फक्त पालक नको असेल तर तुम्ही थोडीशी मेथी याच्यात ऍड करू शकता. आपण याच्यात पुन्हा 1 अर्धी वाटी बेसन घेऊया. थोडं अजून बेसन लागेल आपल्याला. जर आपल्याला कुरकुरीत हवे असतील ना तर आपण असंच भज्या काढायच्या. आणि जर आपल्याला थोडा सॉफ्ट हवे असतील ना, सोडा टाकायचा आणि त्याच्यावर थोडं थेंबर पाणी टाकायचं. मिक्स करून घेऊया एकदा. आता हे बॅटर रेडी आहे. तेल तापलंय का बघूया आपण. आपलं तेल तापलंय. तर आता आपण एक भजी टाकून बघूया. आता ह्या आपण मीडियम गॅसवर 5 ते 7 मिनिटं व्यवस्थित तळून घ्यायचे. आता ह्याच्यातले बबल्स जे आहेत ते कमी झालेत, म्हणजे आपल्या भज्या झालेल्या आहेत. बघू शकता. आणि कलर बघा. आता आपण या काढून घेऊया आणि आपण सर्व करूया. अशा पद्धतीने तयार झाली आहे पालक भजी. तर आता आपण ही काढून घेऊया आणि सर्व करूया. आपल्या चॅनलवर पालक भजीची ही दुसरी रेसिपी आहे. ह्या अगोदर सुद्धा मी पालक भजीची एक रेसिपी शेअर केलेली आहे, जी आहे अख्ख्या पानांची भजी. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत पाहत राहा रुचकर कट्टा.